जीरा राईस म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल मी आज दाल फ्राय बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करणार आहे. नमस्कार हाय हॅलो नमस्कार. तर आज आहे 14 मार्च आणि आज आहे गट्टूचा म्हणजेच 5चा बर्थडे आणि आता तो स्कूलला जाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर आज त्याला युनिफॉर्म नाही आहे, कारण आज युनिफॉर्म म्हणजे नसला तरी चालतो, तर त्यासाठी आज हा नवीन ड्रेस त्याने घातलेला आहे. दाखव. तर हा बघा गट्टूचा नवीन ड्रेस. हां, खुश आहेस तू? हो, आज खुश आहे. स्कूलला काय काय घेऊन चाललायस तू? चॉकलेट दाखव कसे. मूविंग. हा, तर हे आहेत गट्टूचे चॉकलेट्स. हा स्कूलमध्ये देणार आहे. मूविंग. दाखव काढून. हां, तर हे चॉकलेट्स तो देणार आहे स्कूलमध्ये. कुणाकुणाला देणार? माझ्या बेस्ट फ्रेंड्सना सगळ्यांना. फक्त बेस्ट फ्रेंड्सना की सगळ्यांना? सगळ्यांना फ्रेंड्सना देणार आणि आमच्या टीचरला पण द्या. कोण टीचर टीचरला पण द्या. तुमच्या हेड मिस्ट्रेसना? त्यांनी येते नंतर क्लासला. एलिमेंट पण येते त्यांना पण. हां, ओके, चल. तर आता ठेवून देते आतमध्ये. तर इथं ही प्रणितीसुद्धा रेडी झाली आहे स्कूलला जायला. तर हा आहे तसं युनिफॉर्म असते, पण त्याचं ना राहिले. तो आता त्याचा बर्थडे आहे ना, म्हणून तो आज नवीन कपडे घालून चालला. नाही तर त्याचा पण सेम युनिफॉर्म. असाच युनिफॉर्म असतो तिचा पण. त्याचासुद्धा सेम असतो, पण आज बड्डेमुळं त्याचा युनिफॉर्म नाही आहे. तर ॲक्च्युली कसं आहे, स्कूलमध्ये म्हणजे चॉकलेट्स द्यायला अलाउड नाही आहे. म्हणजे कोरोनामुळे अजून दुसरं काही देण्यासाठी अलाउड नाही आहे, पण त्याला फक्त टॉफीज देऊ शकतो असं मी म्हणजे कॉल करून टीचर्सना कन्फर्म केलं होतं काल. तर आता तो फक्त चॉकलेट्स घेऊन चाललेला आहे. आणि आता तर काल रात्री बराच वेळ झाला होता त्याला झोपायला, पण तो लवकर उठला आहे सकाळी. नाही, 7 वाजता. किती वाजता उठलास आणि रेडी झाला आता लगेचच. तर चल. चला आता मी जाते स्कूलला. आता मी सगळ्यांना चॉकलेट द्या. चला बाय बाय. तर हे सुद्धा झालं, जिमला जायला रेडी झालेलं आहे. जिम. आणि हे काय काय घातलंस की नवीनच? काय चला पटकन. अरे ते मॅगीचे पडेल बस. तर आज गट्टू फर्स्ट टाइम मॅगी घेऊन चाललाय, बड्डे आहे त्यामुळं. गट्टूने नवीन मास्क सुद्धा घेतलाय. आजीने आणलेला आहे त्याला मास्क हा. चला आता गट्टू रेडी झालाय, तर चालाय स्कूलमध्ये. तर तो आता आल्यावर तुम्हाला भेटेल. बाय बाय बाय. आता आमची पप्पा सुट्टी कारण आज तरी सुट्टी. सुट्टी उटी काय द्यायचं. हां, चला बाय. तर आता मुले दोन्ही पण स्कूलला गेली आणि ते सोडून त्यांना परत जिमला गेले आणि जिमहून परत येऊन ते नाश्ता वगैरे आंघोळ नाश्ता वगैरे करून ऑफिसला गेलेले आहेत. आणि आता मी सांगायचं राहून गेलं की आता बड्डेसाठी माझी आईसुद्धा इथे आलेली आहे. तर हे पहा, ही माझी आई. तर ती पुण्याहून आलेली आहे आणि आता सध्या आम्ही दोघी मिळून आज नाश्ता करतो आहे. नेहमी मी एकटीच करत असते, पण आज आईसुद्धा आहे. तर आज आम्ही नाश्त्याला बनवलेला आहे की हॉटेल स्टाईल उत्तप्पा केलेला आहे आणि ही चटणी. एरवी मी सांबारसुद्धा बनवत असते, पण सकाळी आता स्कूल असल्यामुळे फक्त चटणीच बनवलेली आहे. आणि आता हा असा आमचा नाश्ता आहे आजचा. तर आता मी आणि आई मिळून दोघी नाश्ता करणार आणि त्यानंतर आता सगळी खूप सारी कामं करायची आहेत. दुपारचं जेवण काय काय बनवायचं आहे ते ठरवायचं आहे. अजून बड्डेसाठी स्पेशल काहीतरी करायचं आहे, तर त्यासाठी काय मेनू असणार मी तुम्हाला दाखवेलच. आणि त्यानंतर ते मग मुलांना घ्यायला जायचं आहे. आता
गट्टूचं जे आहे ते 12 वाजता सुटणार आहे स्कूल आणि मुलीचं प्रणितीचं सुटणार आहे 12:30 वाजता. तर बघू ते जर त्यांना ऑफिसमधून टाईम मिळाला तर ते जातील आणि नाहीतर मग मी स्वतः त्यांना घ्यायला जाईल. तर बघू आता कसं होतं तोपर्यंत आम्ही आता नाश्ता करणार. तर बाकीची सर्व कामं झालेली आहेत. आता जेवणानंतर आणखी थोडीशी साफसफाई जी बाकी आहे ती करणार आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागणार. की आता ह्यांना फोन केला होता तर ते म्हणाले की त्यांना काही ऑफिसमधून टाईम नाही आहे तर मी आता मुलांना आणण्यासाठी जात आहे आणि काय ते गट्टूचं जे आहे तर ते सुटणार आहे आता 12 वाजता आणि आता ऑलरेडी 12 वाजलेले आहेत. पण स्कूल जवळच आहे त्यामुळे मी 5 मिनिटात पोहोचेन आणि तर प्रणितीचं आता सुटणार आहे स्कूल 12:30 वाजता. तर मी गट्टूला घेईन तिथेच म्हणजे 15-20 मिनिटात तिथंच थांबेन आणि एकदमच दोघांना घेऊन येईन. पण अजून माझा सगळा स्वयंपाक आज बाकी आहे कारण साफसफाईचं काम खूप म्हणजे त्याला वेळ लागला. आज बरंच कामं होती. आज संध्याकाळी बड्डे असल्यामुळं बरंच थोडंसं डीप क्लिनिंगसुद्धा होतं. तर त्यासाठी आता मी मग त्यांना घेऊन आल्यानंतर मगच स्वयंपाक करायला लागेल. तर चला आता मी निघते. बघा मम्मा आलेली आहे, म्हणजे आम्हाला घेऊन आलेली आहे. चला आता आम्ही आलेलो आहोत घरी. दोघं पण आलेले आहेत. हा बघा गट्टू आलेला आता बड्डे बॉय आमचा. चला आज जाऊया. तर आता जाताना मी फक्त भाजी बनवले होते. आता पूर्ण स्वयंपाक करायचं आहे. तर आजचा मेनू असणार आहे जीरा राईस, म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल. मी आज दाल फ्राय बनवणार आहे तर त्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर गुलाबजाम हे सगळं काही मला आत्ता 4पर्यंत संपवून घ्यायचं आहे. तर चला आता लागते मी कामाला. त्यासाठी 1 वाटी मी. तर आता सगळ्यात अगोदर मी इथे बनवत आहे दाल फ्राय किंवा दाल तडका असे याला म्हणतात. अगदी रेस्टॉरंटसारखी चव हवी असेल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. तर ह्यासाठी मी इथे घेतलेली आहे 1 वाटी तुरीची डाळ आणि त्याबरोबरच 2 चमचे मुगाची डाळ इथे मी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाव वाटीसुद्धा मुगाची डाळ वापरू शकता. आता ह्या दोन्ही डाळी मिक्स करून इथे स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत 2 ते 3 वेळा. तर ही जी पद्धत आहे अगदी साधी सोपी पद्धत आहे, पण ती चव जी असणार आहे ती अगदी रेस्टॉरंटसारखी सेम टू सेम तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी 15 ते 20 मिनटात ही जी डाळ आहे ती तयार होते. तर आता ही डाळ मी धुवून कुकर जो आहे तो गॅसवर ठेवलेला आहे आणि यामध्ये आता मी घालत आहे एक अर्धा चमचा हिंग आणि एक छोटा चमचा हळद त्यामध्ये घालायची आहे. फक्त गॅस पेटवलेला आहे आणि आता लगेच झाकण त्याचं लावायचं नाही आहे. तर त्याला एक थोडंसं गरम होऊन उकळी आली की मग त्याला लावायचं आहे. गरम होते उकळी येते तोपर्यंत मी कणिक मळून घेते. तर असे साईड बाय साईड आपण एक एक कामं करत राहिले की आपला स्वयंपाक जो आहे त्याला अजिबात वेळ लागत नाही. तर मला ऑलरेडी इथे वेळ झालेला आहे, पण आता स्वयंपाक मी पटकन 1 तासाभरात सगळा माझा पूर्ण स्वयंपाक होईल. तर अशा प्रकारे ही कणिक जी आहे ती अगोदर आपण स्वयंपाक करताना म्हणजे सुरुवातीला जर अशी मळून ठेवली की तर बाकीचं सर्व काही होईपर्यंत ही कणिक जी आहे ते चांगली भिजते. तर त्याला जास्त मळायचीसुद्धा गरज लागत नाही. तर त्यामुळे अगोदरच असं हे कणिक नेहमी भिजून ठेवायचं. तर आता इथे पाहू शकता ते कणिक मळेपर्यंतच इथे ह्याला उकळी आलेली आहे. आता ह्याला झाकण लावायचं आहे आणि आता गॅस मोठा ठेवून ह्याला 1 शिट्टी आणायची आहे आणि 1 शिट्टी झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि त्यानंतर 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपण झाकण लवकर लावलेलं नव्हतं तर त्यामुळे खूप कमीत कमी पाणी बाहेर येतं. तर आत्ता आपण तयारी करूया जीरा राईसची. तर ह्यासाठी मी इथे तांदूळ जो घेतलेला आहे तर 2.5 वाटी इथे मी तांदूळ घेतलेला आहे. आणि हो, हा तांदूळ जो आहे मी घरी जो रेग्युलर वापरते तोच तांदूळ मी इथे वापरणार आहे. कारण हा जो तांदूळ आहे तो बराच जुना आहे आणि याचा भातसुद्धा खूप मोकळा आणि हा बासमतीचा आहे. तर त्यामुळे हाच तांदूळ मी इथे वापरणार आहे. तर हा तांदूळ जो आहे तो 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावरचं पाणी जे असतं ते स्वच्छ येईपर्यंत असं हे धुवून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे तुमच्या चॉईसनुसार कोणताही बासमती तांदूळ वापरू शकता. आणि आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतल्यानंतर थोड्याशा पाण्यात असा हा भिजत ठेवायचा आहे. आणि आता इकडे तुम्ही पाहू शकता कुकरच्या 3 शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. आता कुकर थंड होतो आहे तोपर्यंत आपण बनवूया जिरा राईस. तर त्यासाठी मी हा कुकर घेतलेला आहे आणि कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे आता ह्या माझ्या तांदूळाच्या म्हणजे जितकं तांदूळ आहे त्या प्रमाणानुसार त्यासाठी 3 चमचे तूप घालत आहे आणि 1 चमचा त्यात मी तेल टाकणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या प्रमाणानुसार इथं तेल आणि तूप एकत्र करून टाकू शकता. तुम्ही हवं असल्यास इथे पूर्ण तूपसुद्धा घालू शकता. पण ते तूप हे इथे खूप महत्त्वाचं आहे, कारण ही जी टिपिकल ती ढाबा स्टाईल टेस्ट असते ती त्या तुपामुळेच येते. आणि आता इथे मी खडा मसाला वापरणार आहे, तमालपत्र, दालचिनी आणि लवंगा. आणि आता ह्यामध्ये मी 2 चमचे जिरा टाकत आहे. जिऱ्याचं प्रमाणसुद्धा इथे जास्त टाकायचं आहे. आणि आता खडा मसाला इथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे एक ओली मिरची, हिरवी मिरची टाकत आहे. तर त्याऐवजी तुम्ही सुकी लाल मिरची म्हणजे जी काश्मीरी मिरची आहे तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता ह्यामध्ये आपण तांदूळ टाकायचा आहे भिजवलेला. तर त्या अगोदर तो तांदूळ जो आहे भिजत ठेवलेला आपण तो एका अशा चाळणीमधून असा गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यातलं पाणी जे आहे ते सर्व काही निघून जाईल आणि भात जो आहे तो कोरडा होईल, म्हणजे त्यातला पाण्याचा अवशेष पूर्ण निघून जाईल. आणि जेव्हा आपण तो कुकरमध्ये टाकू तेव्हा तो लगेचच पटकन भाजला जाईल. तर आता ह्याप्रमाणे चाळणीतून गाळून घेतलं की तो पटकन त्यातलं पाणी पूर्ण निघून जातं. आणि हे जे गाळलेलं खाली जे पाणी येतं तर ते आपण आपल्या झाडांसाठी वापरू शकतो, कारण ते झाडांसाठी खूप चांगलं असतं, कारण त्यात बरेचसे असे मिनरल्स असतात जे की झाडांना पोषक असतात. आणि तर आता हा तांदूळ जो आहे मी कुकरमध्ये टाकलेला आहे आणि आता व्यवस्थित 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचा आहे. असा भाजल्यामुळे भात जो आहे तो चांगला फुलतो आणि कसा सुट्टा म्हणजे मोकळा होतो. तर आता ह्यानंतर यात पाणी जे घालायचं आहे तर जितका आपला तांदूळ असेल त्याच्या 1.5 पट घालू शकता. आणि भात म्हणजे तांदूळ जर जुना असेल तर तुम्ही तिथे म्हणजे दुप्पट पाणी वापरू शकता. तर आता मी इथे 2.5 वाटी तांदूळ होता आणि तो जुना आहे, तर त्यामुळे मी ते दुप्पट म्हणजेच 2.5 वाटीला 5 वाटी पाणी घालत आहे. तर तुम्हीसुद्धा ह्याप्रमाणे तुमचे तांदूळ ज्याप्रमाणे आहे त्यानुसार हे प्रमाण 1.5 पट किंवा दुप्पट करू शकता. आता ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून आता इथे गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा आहे. तर आता मोठ्या गॅसवर 1 शिट्टी येऊ द्यायची आणि त्यानंतर बारीक गॅस करून त्यानंतर 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे तो भात हा तो परफेक्ट होतो. तर आता मी हे होईपर्यंत दाल फ्रायची दाल फ्राय करून घेते. तर हे होऊ देते थोडे. तर दाल फ्रायसाठी अगोदर मी लसूण बारीक करून घेते. तर त्याऐवजी तुम्ही इथे लसूण जो आहे असा बारीक कटसुद्धा करून घेऊ शकता. आता इथे 1 शिट्टी झालेली आहे भाताची, तर मी इथे गॅस बारीक केलेला आहे. आता 3 शिट्ट्या यामध्ये झाल्या की मी बंद करेन. आणि आता ह्या साईडला मी दाल फ्रायसाठी कढई ठेवलेली आहे आणि हा लसूण बारीक करून घेतलेला आहे. तर कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तूप टाकत आहे आणि त्यामध्ये तुम्ही थोडंसं तेलसुद्धा ॲड करू शकता किंवा पूर्ण तुपाचीसुद्धा तुम्ही फोडणी देऊ शकता. आणि ह्यासाठी दाल फ्रायसाठी हे तुपाचीच फोडणी द्यायची आहे. आता ह्यामध्ये तेल म्हणजे तूप गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं आणि बारीक करून घेतलेला लसूण हे इतकं टाकायचं आहे. आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. हा कांदा जो आहे असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला भाजायचा आहे. आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला 1 टोमॅटो. आणि इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे हा टोमॅटो जो आहे तो असा मऊसर होईपर्यंत भाजायचा नाही आहे, तर तो थोडासा असा कच्चा राहील असाच ठेवायचा आहे. यामुळे ह्या दाल फ्रायला अगदी टिपिकल अशी जी ती रेस्टॉरंटची टेस्ट येते. आता ह्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, जो काही आपला काळा मसाला आपण वापरतो तो टाकायचा आहे. आणि काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा यामध्ये टाकायची आहे. आणि आता हा कुकरसुद्धा इथे थंड झालेला आहे. तर ही जी डाळ आहे आता त्यामध्ये घालायची आहे. तर डाळसुद्धा इथे व्यवस्थित शिजलेली आहे. आता ह्याला फक्त 1 उकळी आणायची आहे. त्यापूर्वी आपण ह्यामध्येच आता इथे लगेचच कोथिंबीर टाकायची आहे. आणि ते 1 उकळी आली की गॅस लगेचच बंद करून ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण सर्व करू म्हणजे जेवणासाठी घेऊ त्यावेळी आणखी एकदा वरून ह्याला फोडणी द्यायची आहे. तर ती तुम्हाला मी नंतर दाखवेनच. आता इकडे तुम्ही पाहू शकता कुकरच्या सुद्धा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते
आणि आता आपण बघूयात ह्याला फोडणी कशी द्यायची आहे ती. तर त्यासाठी मी ते फोडणीसाठी एक पॅन ठेवलेला आहे. तर त्यामध्ये परत आपण तूपच घालायचं आहे 2 चमचे. इथे तुम्ही थोडंसंच तूप घालायचं आहे. तर तूप गरम झालं की फक्त मोहरी, जिरे आणि जी सुकी लाल मिरची, काश्मीरी मिरची असते त्याची फोडणी द्यायची आहे. आणि त्यामध्येच जो फक्त आपला काश्मीरी मिरचीची पावडर असते लाल तिखट तितकंच घालायचं आहे. आणि ही फोडणी जी आहे तर ती हे पहा असे 1 चमचा फक्त मी इथे घातलेला आहे. तर ही जी फोडणी आहे तर त्या डाळीमध्ये टाकून पटकन झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ह्या फोडणीचा वास जो असतो तो डाळीमध्येच राहतो. तर फोडणी व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून ह्यानंतर ही डाळ जी आहे ती चांगली व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. आणि शिजून घेतल्यानंतर सर्वात शेवटी ह्यात मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्याला चांगलं व्यवस्थित शिजवून त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही डाळ आणि भात झाल्यानंतर मी सगळ्यात शेवटी इथे चपात्या करायला घेतलेल्या आहेत. आणि चपात्या झाल्या की मी लगेचच जेवायला वाढायला घेईन. तर अशा पद्धतीने 1 तासाच्या आतच माझा सगळा स्वयंपाक हा झालेला आहे. आणि मी नेहमीसुद्धा चपात्या ह्या सगळ्यात शेवटीच करते, म्हणजे पटकन आपल्याला गरम गरम जेवायला वाढता येतील. तर आता चपात्या झालेल्या आहेत. आणि इथे तुम्हाला मी कुकर भाताचा जो आहे तो उघडून दाखवते. भात कसा मोकळा झालेला आहे अगदी. आणि इथे वाससुद्धा खूप छान येत आहे. तर तुम्ही ते पाहू शकता किती असा मोकळा भात झालेला आहे. आणि शिजलेला सुद्धा आहे भात पूर्णपणे. तर असं पूर्ण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये टाकायची आहे ती कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने रेडी झालेला आहे आपला जीरा राईस आणि दाल फ्राय अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. आणि इथे पाहू शकता दाल फ्रायला कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे अगदी. आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा अगदी जसं रेस्टॉरंटमध्ये ढाब्यामध्ये मिळतं तसंच आलेलं आहे. आणि मी अगदी खरंच सांगते की ह्याची टेस्ट जी असते ते सुद्धा आपली अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी असते तशीच येते जीरा राईस आणि दाल फ्राय दोन्हीला. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने एकदा हे दोन्ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की ही रेसिपी कशी झाली ती. आणि हा आहे आमचा आज दुपारचा म्हणजेच लंचचा मेनू. तर आता सर्वांचं जेवण चालू आहे. आता जेवण वगैरे सर्व आवरून झाल्यानंतर मी ते करायला घेतलेले आहेत ते गुलाबजाम. तर ॲक्च्युली मला हे सकाळीच करायचं होतं पण वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी आत्ता जेवल्यानंतर हे बनवत आहे. आणि इथे गोव्यामध्ये तर खवा हा इझिली मिळत नाही, तर त्यासाठी मी नेहमी इथे इन्स्टंट जे गुलाबजामचे पॅकेट मिळतात ते वापरूनच गुलाबजाम बनवत असते. तर आता सध्यासुद्धा मी ते वापरूनच इथे गुलाबजाम बनवत आहे. तर त्यासाठी मला इथे गट्टू आणि माझी आई दोघेही मदत करत आहेत. तर हे ह्या गुलाबजामची डिटेलमध्ये जी रेसिपी आहे तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्याशी ऑलरेडी चॅनलवर शेअर केलेला आहे. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर तुम्ही तिथे चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला शेवटी देईनच. तर अशा प्रकारे हे गुलाबजाम झाल्यानंतर आम्ही लगेचच डेकोरेशनच्या तयारीला लागू. आणि तोपर्यंत हे गुलाबजाम जे आहेत ते पाकामध्ये चांगले मुरले जातील आणि ते खायला म्हणजे सॉफ्ट होतील. तर ते पाहू शकता किती सॉफ्ट असे गुलाबजाम रेडी झालेले आहेत. तर आता आमची सर्व तयारी तर झालेली आहे. डेकोरेशन वगैरे सिम्पलच असं डेकोरेशन केलेलं आहे. तर आता तिघेही आता केक आणण्यासाठी गेलेले आहेत. तर आता थोडासा केक कापणार आहे. तर आता सगळं बाकीची तयारी झालेली आहे. तर आता आलेला आहे आमचा केक. हा आहे गट्टूचा केक. किती मस्त आहे. मस्त आहे. कोणता फ्लेवर आहे तो विचारा नाही. रेड वेलवेट. रेड वेलवेट केक. आणि
हे आहे छोटंसं डेकोरेशन. तर आता इथे केक कट करण्याच्या अगोदर म्हणजे भारतीय संस्कृतीनुसार आपण इथे त्याचे औक्षण कधी करतो, तर तसं मी इथे आम्ही ओवाळणीचं औक्षण करत आहोत. तर संध्याकाळी आम्ही इथे ओवाळायचं म्हणून सकाळी त्याला ॲक्च्युली सकाळी म्हणजे आंघोळ झाल्यानंतरच ओवाळायचं असतं, पण संध्याकाळी परत ओवाळलं जातं. त्यामुळं तेव्हा मी आणि स्कूलसुद्धा लवकर होतं, तर त्यासाठी मी तेव्हा त्याचं औक्षण केलेलं नव्हतं. त्यामुळे आता ते औक्षण करणार आणि त्यानंतर आम्ही इथे केक कट करणार आहोत. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear God. Happy birthday to you. तर आता हा केक कट करत असताना म्हणजे आमच्या नातेवाईकांची आमच्या दुसऱ्या मोबाईलवरून एका साईडला व्हिडिओ कॉलिंगसुद्धा चालूच होतं. हे पहा अजूनही इथे व्हिडिओ कॉलिंग आहे अजून चालूच होतं. तर सर्व गिफ्ट बघून गट्टू बराच खुश झालेला आहे. हा मेन्यू आहे बड्डेचा. तर अशा पद्धतीने केक कटिंग आणि स्नॅक्स केक सर्व खाऊन झाल्यानंतर आता चालू आहे ते डान्स सेलिब्रेशन आणि आता सर्वजण डान्स एन्जॉय करतायत. आणि आता सगळ्यात शेवटी आहे सामी डान्स. अशा पद्धतीने आजचा आमचा गट्टूचा बड्डेचा प्रोग्राम झालेला आहे. तर व्हिडिओसुद्धा मी इथेच एंड करत आहे आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि साईडला जे घंटा आकाराचं बटन असतं त्यालासुद्धा तुम्ही नक्की दाबा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करते तेव्हा त्याची सूचना तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. चला भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत. तर तोपर्यंत नमस्कार.